आता मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल वन मोर टाइम. तर आता बघतच असाल आपण आज गार्डनिंग करणार आहे. असं प्रॉमिस केलं तुम्हाला की मी गार्डनिंगचा ब्लॉग टाकेन, म्हणून आज ब्लॉग टाकतो. अरे थांब का, आवाज नको करू ना. आता मित्रांनो आता ही बघा, त्या दिवशी गेलेलो आणायला, तीही आणायला गेलेलो. तेवढी मोठी कैची आहे बघा. दाखवतो का कशी कापतो आम्ही इकडे. Watch hours. No, body watch. So you wanna say something? You can talk while you say. I know. Are you going to help Dada doing this or not? मित्रांनो एक हिशोबाने एक्सरसाइजच आहे. हात दुखायला लागले ऑलरेडी माझे, पण करायला लागतंय सगळ्या गोष्टी बाहेर आल्या. बायकोनी आता एवढा रिक्वेस्ट केला तर त्या हिशोबाने जरा हप्त बनतो. I'm gonna take my watch out guys because जाम लागतोय खटकाच. मित्रांनो हे बघा, असं हे इकडे कटिंग करायला लागतं. What do you call this? It's a hedge. हेज. मित्रांनो याला हेज बोलतात. आता हेज म्हणजे काय, आता मी बुशच बोलतात. मित्रांनो बघू शकता तुम्ही आता इकडे कसे होते आणि कसे झाले बघा जरा. आणि जर आपला हा मोठा ब्लॉग होणार आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो, कारण का भरपूर एरियाज आहेत जे मला गार्डनिंगचं करायचे. मी असा विचार केला आहे की एक एक करून तुम्हाला असं सेक्शन दाखवेल जिकडे मी गार्डनिंग करीन. ती बायकोने रिक्वेस्ट केलाय म्हणून बायकोच्या रिक्वेस्टवरती गार्डनिंग करतो. तर स्टे ट्यून राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघा है ना. हात दुखायला लागले. इट्स लाईक अ वर्कआउट फॉर द आर्म्स आहे. मित्रांनो बघा, पहिला वर्कआउट करायचो मी, पण असे हे जाडे जाडे आर्म्स. आता काही नाही करत. लग्न झाल्यापासून नुसता काम, घरी या, बायको जेवढं बनवते खात राहतो मी. माझे मित्रांनो माझे कापून हात दुखायला लागले. सोबीने फक्त स्टिक पकडले, तिचा हात दुखायला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. असं ही हाईट कमी केली आहे मी. हायरेज बिहेव युअर सेल्फ. हा फटके दे नाही तर. त्याच्यानंतर मित्रांनो मी काय करणार आहे, आता जशी वरची जी लेन्थची कापली आहे ना, त्याच्यानंतर आपण साईडचा कापली. आयरिसला खेळायचं आहे. बघत असाल आता थोडे कापले आपण. आता ही जी साईड आहे ना, ही जी बाहेर आली आहे, त्याला आपण ट्रिप देऊ. ठीक आहे ना. मस्त कापलेत. पण प्रोफेशनल असे लोक इथे युजली ना, तुम्ही पैसे देऊ शकता आणि कापून घेऊ शकता. पण मित्रांनो ते अराउंड आय वुड से 1500 ते 2000 रुपये घेतात मित्रांनो. फक्त एक घंटे तासावरती काम करतात. तर त्या हिशोबाने 2,000 3,000 रुपये लागतात गार्डनिंगचे करायला. तर आपल्याला फ्री टाईममध्ये का नाही करतात ना. बघा तर आपल्याला कशी कटिंग होते.
मित्रांनो एकदम इंटेन्स वर्कआउट आहे. बघत असाल तुम्ही कॅलरीज पण करू राव मी पापा. आणि सोफ तिकडे बघून हसते आणि बोलते काय शियापा चालला माझा. तुम्हाला एकदा दाखवत होता. फायनली आपलं झालं आहे कट करून. 15-20 मिनिट लागतात पण लुकावर तुम्हाला कळलं कसं होतं मला. हे बघा हा कापलं कसं घराला लुक येतं बघा. फक्त एवढी कटिंग केली मित्रांनो. तर काही फक्त थोडं टायडीअप करायचं आहे आणि मग आपलं झालं. थोडं खाली एक फायनल टच मारतो मी परत एकदा. तर मित्रांनो तुम्ही बघतच असाल मागे गार्डनिंग केलेली आहे मी ती. ही बघा दाखवलं तुम्हाला. तर एक सिप मारतो. पाणी आहे मित्रांनो कुठे नाही बघा. मला वाटलं काय ते दारूवरती ते पाणी आहे. थकलेले असताना मित्रांनो तुम्ही आणि पाणी पितो ना सबसे बेस्ट ड्रिंक इन द वर्ल्ड आहे. ओके तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असेल आता आपण पूर्ण अँगल मस्त मारलाय. तर तुम्हाला दाखवतो परत एकदा कसं कसं खडं बघा. आता प्रोफेशनल आहे मी. पहिल्यांदा केलं मित्रांनो पण आवडलं तर सांगा. हे बघा कडं कशी कापली. एक नंबर कापली की नाही. हे बघा आणि मला आवडलं तर तुम्ही मला सांगा. अजून आपल्याला दाखवायचं तर तुम्हाला अजून दुसरं मी टायडिंग अप दाखवून कसं करतो ते. ठीक आहे ना. स्ट्रेट येणार. तर मित्रांनो या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार काय काय करणार आहे. तर हे बघा ही एवढी जी घाण आहे ना मला सगळं गार्डनिंग करायचं आहे. बघत राहा बघा. हे सगळं आपण साफ करू. हे सगळं साफ करू आणि मागे पण दाखवतो तुम्हाला. हे सगळं मला कट करायचं आहे इकडे. चांगलं बनवतो म्हणजे कसं ना कधी बाहेर आलो मागे आल्यावर बरं वाटतं. तर हे सगळं इकडे साफ करायचं आहे मला. तेव्हा ती एरिया तिकडे साफ करायचं आहे. तो कोपरा साफ करायचा आहे. आणि हे सगळं जसं एक स्निक पीक देतो खाली बघा. तर अशी भरपूर काही माझ्याकडे फळं आहेत तिकडे. फळं म्हणजे भाज्या आहेत. तर सांगा मला. बघा स्ट्रॉबेऱ्या पण यायला निघाले. दाखवतो म्हणतो है ना.